नमस्कार, मी वनिता ढगे. माझी चूल ह्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत करू. आज आपण नवरात्रीत देवीला जो आपण प्रसाद करतो तसा आपण तो फुलोरा, कोणी कडकणी, कोणी काय असं बरेच नाव आहेत. तर मी हा फुलोरा करते आहे. त्यासाठी साहित्य: साधी आपली कणिक गव्हाची, पाव चमचा हळद, चिमूटभर साखर आणि 1 चमचा तेल. तर यामध्ये एवढंच घालायचंय, मीठ वगैरे घालायचं नाहीये. तर ही कणिक अगोदर मी इथे घेते. ही आपल्या परंपरेनुसार जशी तुम्ही घेत असाल तशी घ्यायची आहे. 1.25 पाव, 1.25 किलो असं 1.25च्या प्रमाणात हे असतं. ह्यात आता थोडी आपण हळद घालतोय आणि अगदी चिमूटभर, हा एक प्रकारे नैवेद्य असतो, तर गोड काहीतरी याच्यात हवं असतं. तर ही आपण साखर घातली चिमूटभर आणि नंतर कणिक आपण तिंबवल्यानंतर त्याच्यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि पाणी. तर आता ही कणिक आपण तिंबवून घेऊया आणि नंतर याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या आहे. त्या पुऱ्या म्हणजे अशा कडक व्हायला पाहिजे, मऊ आणि फुगलेल्या नको असतात. तर याच्यात आता पाण्याने ही कणिक घट्ट भिजवून घेते मी. आता आपली बघा छान कणिक अशी मऊ अशी मळून झाली. मऊ म्हणजे कडक आहे तशी. तेल लावलंय त्याला असं आणि मऊ केलेले. याला काही कणिक लाटताना घालायची नाही. आता याचे छोटे आपल्याला हवे तसे गोळे करून घ्यायचे आणि त्याच्या छोट्या पुऱ्या लाटायच्या आहे. त्या आपल्याला जशा हव्या तशा आपण घ्यायचे, छोटे मोठे. आणि फक्त 1 आमटीची वाटी कणिक घेतलेली आहे. तुमच्या घरी कसं तुमचं प्रमाण असेल तसं करा तुम्ही. हे असे छोटे छोटे गोळे आता केलेले. कडक पुरी लाटायची आपल्याला आणि तळताना पण तिला फुगवायची नाहीये. आता ह्या पुऱ्या करून घ्यायला इकडे तेल तापायला 1च आमटीची वाटी तेल घातलेले आणि ते आता बारीक गॅसवर कढई ठेवलेली आणि आता ह्या मी पुऱ्या लाटायला घेते. हे आता आपण असं तेलाचा फक्त थोडासा बोट लावून पातळ पुरी लाटून घेतोय. पातळ करायची आहे, जाड नाही करायची. हिला अशी पातळ झाली पाहिजे. असे एक एक करत ह्या आता लाटून घेते पुऱ्या मी आणि नंतर मग तळून घ्यायच्या आहेत. अशा फक्त जर वाटलं तर असं तेलाचं लावायचं बोट, याला वरून कणिक नको लावायला, आणि अशी लाटून घ्यायची पातळ. एकदम तेल तापलेले आहे. आता आपण याच्यात एक पुरी सोडतोय अगोदर. हा आपला नैवेद्याचा फुलोरा तयार आहे. प्रत्येक घरी केला जातो. कोणी सांजोऱ्या करतात, रव्याचं सारण, गुळाचं सारण भरून. हा अगदी साधा सोपा आहे. जेव्हा देवीचा गोंधळ घातला जातो तेव्हा सुद्धा याचा मान असतो. याचं तोरण करून ते लावतात. 5-3 विषम पुऱ्या त्यात ओल्या जातात आणि अशी 5 करून त्याचं तोरण बांधलं जातं. असा आपला नवरात्रीचा फुलोरा तयार आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.